हॅपी ॲनिव्हर्सरी बेटा. बोला बाय. हॅपी ॲनिव्हर्सरी. उठा उठा चला. नमस्कार. आमचे कलांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आमची ॲनिव्हर्सरी आहे, त्यामुळे मी व्हेज केक करत आहे. व्हेज केक माझ्या मुलाला खूप आवडतो. बाजारचा केक आवडत नाही, कारण त्याच्यामध्ये क्रीम खूप असतं. चला तर या केकची आपण रेसिपी पाहूया. व्हेज केकसाठी लागणारे साहित्य: 1 वाटी मैदा घेतला आहे, ही 1 वाटी. साखरेचा पाक पाव वाटी. अर्धी वाटी साखर बारीक करून घेतली. अर्धी वाटी दूध आहे आणि पाव वाटी तूप आहे. हे ड्रायफ्रूट आहेत सगळे आणि बेकिंग सोडा आहे. या भांड्यात तूप टाकलेले आहे खाली आणि त्याच्यामध्ये पिठी साखर टाकते आणि हे चांगलं फेटून घेते. हातानेच मळून घ्यायचं, चांगलं फेटून घ्यायचं. तूप आणि साखर हे चांगलं फेटून घ्यायचे. त्याच्यात साखरेचा पाक टाकायचा. तेही चांगलं फेटून घ्यायचं. त्याच्यात दूध टाकते. त्याच्यात ड्रायफ्रूट टाकते. बेकिंग सोडा 1 चमचा. आणि आता मैदा टाकते. पाणी लागलं तर घालायचं. भज्याला जसं आपण भिजवतो तसं भिजवून ठेवते. आणि आता थोडं पाणी टाकते. आणि आता डब्याला तुपाचा हात लावून डब्यात ठेवते आणि वाफवायला ठेवते. डब्याला तुपाचा हात लावते. डब्यात ओतायचं. डब्याला झाकण लावते आणि हे इडलीचं भांडं घेतलं आहे. याच्यात 1 पेलाभर पाणी घेतलं आहे आणि याच्यात हा डबा ठेवते. आणि 40 मिनटं ठेवायचा. ओव्हनमध्येही करतात, पण मी वाफवून करते. वाफ छान आलेली आहे. आता डबा ओपन करते. केक छान तयार झालेला आहे.
आता मी ताटात काढून तो सजवणार आहे. आज आमची ॲनिव्हर्सरी आहे आणि आम्ही दोघे मिळून केक कापत आहोत. आज आमची मुलं असती तर आणखी मजा आली असती. हो, मुलांना हा केक खूप आवडतो. माझ्या जीवनामध्ये हे विद्या आली आणि विद्याने विलास यांचा आतापर्यंत संसार छान सुखाचा आनंदाचा झाला. अनेक प्रकारची दुःख आली सुख आली त्याला तोंड देत सही सलामतपणे आम्ही इथपर्यंत येऊन पोचलेलो आहोत. उर्वरित आयुष्यसुद्धा हिच्या साथीनं सुखानं समाधानानं आनंदात जाईल याची मला पूर्ण खात्री आहे, विश्वास आहे. परमेश्वर चरणी त्यासाठी प्रार्थना करतो. धन्यवाद.